आज मी बनवते आहे अगदी साऊथ इंडियन रेस्टॉरंटला मिळतो तसा वडा सांबार. तर हा वडा तुम्ही बघू शकता, वरून मस्त क्रिस्पी हलका-फुलका झालेला आहे. आतमधून भरपूर जाळी पडलेली आहे. यामध्ये सोडा वापरण्याची अजिबात गरज पडत नाही. हॉटेलसारखा वडा बनवण्यासाठी सर्व उपयोगी असलेल्या टिप्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा जो सांबार आहे ना, हा सुद्धा खूप स्पेशल असणार आहे आणि अतिशय चविष्ट बनतो. आणि ओल्या नारळाची चटणीसुद्धा बनवतो आहे. लगेच सुरुवात करूया. यासाठी मी उडदाचा सोलवा घेतलेला आहे. तर ज्याला बिना सालीची उडदाची डाळ म्हणते ना, ती घेतलेली आहे. तर ही 4 कप घेतलेली आहे, म्हणजे जवळपास 1 किलो डाळ घेतलेली आहे. आता ही स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आणि यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं. डाळ पूर्णपणे पाण्यामध्ये भिजल्या गेली पाहिजे आणि झाकण ठेवून रात्रभर याला भिजत घालायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघूया. जवळपास 8 ते 10 तास झाले असेल मी ही डाळ भिजत घातलेली होती आणि डाळ नीट भिजल्या गेलेली आहे. आता रात्रभर आपण डाळ भिजत घालतो ना, तेव्हा डाळीला एक प्रकारचा कुबट असा वास येतो. त्यामुळे हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि यामध्ये ताजं पाणी घालून 2 ते 3 वेळा पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. यामुळे डाळीला लागलेला कुबट वास निघून जातो. समजा तुम्हाला रात्रीने डाळ भिजत घालण्याची आठवण राहिलेली नसेल, पण तुम्हाला वडा जर बनवायचा असेल, तर सकाळी पहाटे उठून 3 ते 4 तासासाठी सुद्धा तुम्ही ही डाळ भिजत घालू शकता आणि याचे वडे बनवू शकता. तर डाळ बघू शकता स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण मिक्सरमध्ये घालूया. तर मिक्सर पूर्ण भरून डाळ घालायची नाही, अर्ध मिक्सरच भरायचं आणि यामध्ये आलं, मिरची घालायची. सुरुवातीचं जे वाटण आपण तयार करतो ना, त्यामध्येच आलं आणि मिरची घालायची. नंतरची डाळ वाटत असताना आलं, मिरची घालण्याची गरज नाही. आता ही डाळ वाटत असताना सुरुवातीला पाणी न घालता वाटून घ्यायची, एकदा फिरवून घ्यायची. तर ही उडदाची डाळ असल्यामुळे खूप चिकट असते, लवकर फिरवल्या जात नाही. त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. पाणी जर तुम्ही जास्त घातलं आणि हे मिश्रण पातळ झालं ना, तर वडे बनवत असताना फार त्रास होईल. आणि स्मूथ बॅटर तयार करायचं आहे. बघू शकता, यामध्ये डाळीचे कण अजिबात राहायला नको याची काळजी घ्यायची. आता हे मिश्रण आपल्याला फेटण्यासाठी एका अशा पातेल्यामध्ये काढायचं आहे, जे खोलगट असेल आणि पसरट असेल. कारण आपल्याला हे बॅटर फेटून घ्यायचं आहे. फेटण्यासाठी आपल्याला भरपूर स्पेस मिळावी, त्यासाठी असं खोलगट पातेलच वापरा. तर सर्व डाळ इथे वाटून झालेली आहे. एकदा नीट मी मिसळून घेते आहे. यामध्ये आता कढीपत्ता घालायचा आहे. तर कढीपत्ता या पद्धतीने हाताने तोडून घालायचा आहे. बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि नंतर घालायचा. सोबतच यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ओल्या खोबऱ्याचे पातळ केलेले काप घालायचे आहे. आणि ही बॅटर आपल्याला आता 5 ते 7 मिनिटासाठी जोऱ्यात फेटून घ्यायचं आहे. यामुळे बॅटर हलकं फुलकं होतं, यामध्ये सोडा घालण्याची गरज पडत नाही आणि मस्त आतमधून जाळीदार असा वडा तयार होतो. इकडे सोबतच आपण सांबार बनवण्याची सुद्धा तयारी करूया. 1 वाटी तूर डाळ स्वच्छ धुवून मी 1 तास पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. कुकरमध्ये घालायची. यामध्ये अर्धा लिटर पाणी, अर्धा चमचा हळद घालून मिसळून घेतलेली आहे आणि मध्यम आचेवर 4 ते 5 शिट्या काढून डाळ शिजवून घ्यायची. कुकरची संपूर्ण वाफ निघून गेल्यानंतर डाळ आपल्याला व्यवस्थित रवेने घोटून घ्यायची आहे, एकजीव करायची आहे. यामध्ये डाळिंबी राहायला नको याची काळजी घ्यायची. सांबार बनवण्यासाठी कुकरमध्ये 1 ते 2 चमचे तेल गरम करायचं. यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचं आहे. बारीक चिरून घेतलेले 2 कांदे घालायचे. हलकासा तांबूस होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये लसूण, आलं आणि कोथिंबीर याची पेस्ट तयार केलेली होती, ती घातलेली आहे. ही सुद्धा 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायची. लसूण, आलं परतून झाल्यानंतर 3 ते 4 बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे. एकदा परतून घ्यायचे. आता यामध्ये काही कोरडे मसाले घालते आहे. तर 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. अर्धा चमचा हळद घालायची. हळद आपण डाळ शिजवत असताना घातलेली होती, त्यामुळे कमी घालायची. भाजलेल्या धन्याचं पूड आणि अगदी थोडी कसुरी मेथी घालायची. इथे जे लाल तिखट मी वापरलेलं आहे ते कमी तिखट आहे, रंग छान येतो. तर यामध्ये आता मी सांबार मसाला घालते आहे, रेडीमेड घालते आहे, तुम्ही घरी बनवलेला सुद्धा घालू शकता. 3 ते 4 मोठे चमचे सांबार मसाला घालायचा. नीट एकदा परतून घ्यायचं. आता यामध्ये किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे, तुम्ही ओलं नारळसुद्धा घालू शकता. सोबतच कढीपत्ता घालायचा आणि नीट एकदा सर्व परतून घ्यायचं. इथे मी भाज्या घालते आहे. तर या बरबटीच्या शेंगा आहे, बीन्स ज्याला म्हटलं जातं. सोबतच कोवळं घालते आहे, याची पाट सोलून घ्यायची. दुधी भोपळा आणि वांगी घातलेली आहे. तर हॉटेलमध्ये जो साऊथ इंडियन स्टाईल सांबार बनवला जातो ना, त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा नक्की घातल्या जातात आणि दुधी भोपळासुद्धा घातला जातो. पण मला शेवग्याच्या शेंगा मिळाल्या नसल्यामुळे मी नाही वापरत आहे.
तुम्हाला मिळत असतील तर नक्की वापरा. यामध्ये आता मी पाणी घालते आहे आणि शिजवलेली डाळ घालते आहे. तर हा सांबार बघू शकता तुम्ही अजूनही दाटसर आहे. कारण आपण कुकरमध्ये अजून एक शिटी काढणार आहोत, त्यामुळे मी आता जास्त पाणी घातलेलं नाही आहे, कारण ते कुकरच्या बाहेर येतं. त्यामुळे सुरुवातीला जास्त पाणी न घालता मध्यम आचेवर एक शिटी काढून आपण या सर्व भाज्या शिजवून घेऊया. तोपर्यंत वडा सांबारसोबत सर्व्ह केली जाणारी ओल्या नारळाची चटणी बनवूया. अर्धा डौल ओलं नारळ घेतलेलं आहे. यामध्ये कढीपत्ता घालायचा, 1 चमचा जिरे घालायचं. तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घालते आहे. तुम्हाला ही चटणी किती स्पायसी बनवायची आहे त्यानुसार मिरच्या घाला. आलं घालायचं आहे, तर आलं बारीक तुकडे करून घाला, म्हणजे नीट वाटलं जाईल. यामध्ये आता 1 वाटी चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. सुरुवातीला आपण हे सर्व फिरवून घेऊया आणि नंतर बाकी जिन्नस घालायचे आहे. तर हे सर्व फिरवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आंबटपणा देण्यासाठी लिंबू पिळायचा आहे. लिंबू नसेल तर आमचूर पावडरचा वापर तुम्ही करू शकता, पण चटणीमध्ये लिंबाचा फ्लेवर खूप छान येतो. त्यामुळे मी शक्य असेल तर लिंबूच पिळत असते. पण तुमच्याकडे नसेलच तर आमचूर पावडरचा वापर किंवा चाट मसाला वापरला तरीही चालेल. तर लिंबू पिळून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. 1 चमचा साखर घालायची. तुम्हाला गोड आवडत नसेल तर साखर स्किप केली तरीही चालेल. तर इथे बघू शकता मध्यम आचेवर 1 शिटी झालेली आहे. यापेक्षा जास्त शिट्या काढायच्या नाही, नाहीतर भाज्या ओव्हरकुक होतील. आता यामध्ये सर्वात शेवटी भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घालायचा आहे. कूट घरी तयारच होता, त्यामुळे मी तोच वापरलेला आहे. तुमच्याकडे कूट तयार नसेल तर शेंगदाणे भाजून चटणीबरोबर तुम्ही वाटून घेऊ शकता. चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला यापेक्षा ही चटणी पातळ हवी असेल तर पाणी घालून तुम्ही याला पातळही बनवून घेऊ शकता. आता यावरून तडका घालायचा आहे. तर तेल गरम झालं की मोहरी जिरे घालायचं. सुकलेल्या अख्ख्या लाल मिरच्या घालायच्या, कढीपत्ता घालायचा. आवडत असेल तर हिंगही घालू शकता. रेस्टॉरंटमध्ये घातला जातो, पण माझ्या घरी हिंग सर्वांना आवडत नाही, त्यामुळे मी हिंग इथे नाही घातलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर नक्की घाला. ओल्या नारळाची चटणी इथे तयार झालेली आहे. आता कुकरमध्ये जो सांबार आपण शिजवायला ठेवलेला होता तो नीट शिजला गेलेला आहे. बघू शकता भाज्या नीट शिजल्यासुद्धा गेलेल्या आहे, पण जास्त ओव्हरकुक झालेल्या नाही आहे. आता एकदा रवीने घोटून घ्यायचं, म्हणजे सांबार एकसंध होतो. पाणी एकीकडे, भाज्या एकीकडे आणि डाळ एकीकडे असं होणार नाही. जसा रेस्टॉरंटमध्ये असतो ना, अगदी तसा सांबार हा बनवून तयार होतो. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि पाणी ॲडजस्ट करून याला पातळ करून घ्यायचं. तर वड्याबरोबर जो सांबार सर्व्ह केला जातो तो खूप दाटसरसुद्धा नसतो किंवा खूप पातळसुद्धा नसतो. आता यामध्ये चिंच आणि गुळाची चटणी घालायची आहे, कारण सांबारमध्ये चिंच गुळ नक्की घातल्या जातात. माझ्याकडे रेडीमेड होती तीच घातलेली आहे. तुम्ही घरी बनवलेली सुद्धा वापरू शकता. एकदा गॅस सुरू करून एक उकळी काढून घ्यायची. तडका घालण्यासाठी तेल गरम झालं की मोहरी, जिरे, सुकलेल्या अख्ख्या लाल मिरच्या, हिंग हवा असेल तर हिंगही घालू शकता आणि कढीपत्ता घालायचा. तडका घालायचा आणि लगेच झाकण बंद करायचं. सांबार तयार झालेला आहे. आता वडा तळण्याची तयारी करूया. कढईमध्ये इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे मिश्रण बघू शकता 5 ते 7 मिनिट मी फेटून घेतलेलं आहे. किती छान फ्लफी झालेलं आहे. असं पांढऱ्या रंगाचं व्हायला पाहिजे. याचा रंगसुद्धा बदलतो. जेव्हा आपण याला फेटतो ना, तेव्हा याचा रंग बदलायला लागतो. अगदी फेसाळ फेसाळ असं मिश्रण दिसायला लागतं आणि हलकं फुलकं होऊन जातं. तर यामध्ये आपल्याला सोडा घालण्याची गरज पडत नाही. मिश्रण तयार आहे की नाही हे बघण्यासाठी पाण्यामध्ये या पद्धतीने मिश्रण घालून बघायचं. बघू शकता तरंगायला लागलेलं आहे, म्हणजे या मिश्रणाच्या आतमध्ये छान हवा भरल्या गेलेली आहे आणि मिश्रण हलकं फुलकं झालेलं आहे. तर हे मिश्रण आता वडा बनवण्यासाठी एकदम तयार झालेलं आहे. याचे आपण वडे कसे बनवायचे ते बघूया. तर वडा परफेक्ट बनवण्यासाठी सर्वात पहिली आणि महत्त्वाची टिप ही आहे की तेल व्यवस्थित गरम केल्यानंतरच वडा बनवायला घ्यायचा. तेल फार कडकडीत गरम नसायला हवं किंवा गारही नसायला हवं. मध्यम आचेवर व्यवस्थित तेल गरम करायचं. दोन्ही तळ हाताला पाण्याने ओलं करायचं. या पद्धतीने हातावर मिश्रण घ्यायचं आणि ज्या बोटाने आपण होल करतो आहे ना, त्यालासुद्धा पाणी लावायचं. तेव्हाच मध्यभागी होल होऊ शकतं, नाहीतर होल होतच नाही. तर बोट व्यवस्थित पाण्याने ओलं करूनच मध्यभागी होल करायचं. सुरुवातीला गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आणि रंग यायला लागला की लो फ्लेमवर आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळायचं आहे. म्हणजे आतमधून नीट शिजला जातो आणि वरून हा छान कुरकुरीत होतो, हलका फुलका होतो. बघू शकता हलकासा तांबूस रंग येईपर्यंत तळून घेतलेला आहे. यापेक्षा जास्त डार्क रंग येईपर्यंत याला तळायचं नाही. हॉटेलमधले वडे तुम्ही बघितलेले असेल, हलकेसे तांबूस रंगावरच तळलेले असतात. आणि याचं कारण अजून एक असं असतं की जेव्हा आपण तळून हे वडे बाजूला ठेवतो तेव्हासुद्धा याची कुकिंग प्रोसेस सुरूच असते. त्यामुळे काही वेळानंतर यापेक्षाही थोडा डार्क रंग याला येतोच. तर वडे बघू शकता तळून तयार झालेले आहे.
मी जे प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे त्यामध्ये जवळपास 60 ते 70 वडे बनवून तयार होतात, जे 7 ते 8 लोकांसाठी पुरून उरतात. तर 1 किलोमध्ये तुम्ही 60 ते 70 वडे बनवून तयार करू शकता. इथे सांबार तयार झालेला आहे, गरमागरम वडासुद्धा तयार आहे, सोबतच चटणीही तयार आहे. चला आता वडा सांबार सर्व करूया. तर आज इथे हा बनवलेला वडा सांबार फक्त दिसायलाच नाही तर चवीला सुद्धा अगदी हॉटेल रेस्टॉरंटसारखाच लागतो. यासाठी वडा मेकर विकत घेण्याची सुद्धा गरज पडणार नाही, हातावरच बनवू शकता. ज्या ट्रिक्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहे त्या अगदी सोप्या ट्रिक्स आहे. त्या जर वापरल्या तर घरच्या घरी अगदी हॉटेलसारखा वडा सांबार तुम्ही बनवू शकता. विशेष म्हणजे झटपट तयार करू शकता. हा सांबारसुद्धा आपण खूप लवकरात लवकर तयार केलेला होता. खूप शॉर्ट ट्रिक्स वापरून तयार केलेला आहे. अगदी हॉटेल रेस्टॉरंटसारखाच लागतो चवीला. नक्की तुम्ही सुद्धा तुमच्या घरी एकदा करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. तर इथे हा वडा वरून खूप क्रिस्पी झालेला आहे आणि आतून मस्त जाळीदार होतो. दिवसभर जरी ठेवला तरी असाच कुरकुरीत राहतो. जाळी बघू शकता आतून. यामध्ये आपण सोडासुद्धा घातलेला नाही आहे, तरीसुद्धा मस्त फ्लफी झालेला आहे आणि वरून खूप मस्त कुरकुरीत आणि हलका-फुलका होतो. तर तुम्हाला ही वडा सांबार बनवण्याची परफेक्ट आणि साधी सोपी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा. अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअरसुद्धा नक्की करा. लवकरच भेट होणार आहे अशाच एका भन्नाट रेसिपीबरोबर. तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप आभार.